नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल। मित्रांनो, व्हिडिओ बघण्याने आदत लाईक करायला विसरून जाता, व्हिडिओला लाईक करून घ्या। तर बऱ्याच शेतकरी मित्रांनी विचारलं होतं की लागणीसाठी आपण पहिली फवारणी कोणती घ्यावी आणि जोमदार आपल्या ऊसाची वाढ झाली पाहिजे। तर मी तुम्हाला सांगतो, पहिल्या फवारणीमध्ये 19 19 19 हे 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातनं आपल्याला घ्यायचं आहे। म्हणजे 200 लिटरच्या पाण्यासाठी 1 किलो आपल्याला 19 19 घ्यायचं आहे। त्याचबरोबर आपल्याला जे 5 ग्रॅम घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड, आणि त्याचबरोबर 6BA जे आहे ते 2 ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे। तर ह्याचं कॉम्बिनेशन तिन्हीचं करून जे आणि 6BA हे जे आहे ते सालवंटमध्ये विरघळवून घ्यायचं आहे। सालवंट जर नाही घेतलं तर आपलं देशी दारू साधारण 100 ml घेऊ शकता तुम्ही विरघळण्यासाठी, आणि 100 ml दारूसुद्धा विरघळून ते मिश्रण 200 लिटरच्या पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी करायची आहे। आणि पहिले 15 ते 25 दिवसानंतरच ही फवारणी आपल्याला करायची आहे। आणि आळवणी जी घ्यायची आहे पहिली, ते साधारण 15 दिवसाच्या आतमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा 25 दिवसापर्यंत सुद्धा ही घेऊ शकता किंवा 30 दिवसापर्यंत 1 महिन्याच्या आतमध्ये सुद्धा घेऊ शकता। तर ह्युमिक ॲसिड आपल्याला 500 ग्रॅम घ्यायचं आहे। चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक ॲसिड घ्या, 200 लिटर पाण्यासाठी सांगतो आहे प्रमाण मी हे। त्याचबरोबर 3 किलो 19 19 घ्यायचं आहे आपल्याला। आणि कार्बेंडेजम आणि मिंकोजेब घटक असलेलं साप नावाचं बुरशीनाशक पण आपल्याला ह्यातनं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जर सीड ट्रीटमेंट केलेली नसेल तर हे घ्या। जर सीड ट्रीटमेंट केलेली असेल अगोदरच बियाणं उपचारित तर काही घेण्याची आवश्यकता नाही, जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवणार नाही। तर असेच पुढंसुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे दुसऱ्या तिसऱ्या फवारणीचे। 5 फवारण्या मी सांगणार आहे, आणि त्या फवारण्या जर केल्या तर एकदम अतिशय छान रिझल्ट बघायला भेटतील। आपला खोडाव प्लॉटसुद्धा बघू शकता, अशा पद्धतीचा डेव्हलप आपण या ठिकाणी केलं आहे। खोडव्याचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेसुद्धा पाठीमागची व्हिडिओ बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।